चलो ये रंग का सका दिलों बुलावे बोला सेवा बोल मुझे महानेगी इको कम करेगा खाली साउंड छोड़ो इको कम हेलो हेलो हमारा चंद्रू भैया हमने गायक के भजन के लिए समर गुरु बोल के लोचा अरे वाह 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 ये भजन समर में लेचा हमने ये सारो बन गया है समझ आप सत्य का भजन गाओ हां नवना बोलो मत बोलो हमने तम के भैया के मना जरा बोलो मां अब सत्य कर समझ ठीक से सत्य कर बोलो हां सत्य एक ही जन्माच काही होता हमने निर्णय कथा वरस तप्पू मांडी और गुणार वरदान दिलो छडी काय छश लेकर की सती पे जाएगी हमने एक लिंगे वाला पूजा करेगा काय सती हमने कब तक पूरा अरे वाह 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 हां बड़ी गए छश आज बड़े सारे छ हां आज कॉमेडी मध्ये तर भजन करी लोक भी छता छश कारण का चला अरे मन कैसे बिलो मैं छश झार हेडो मोठो ए चला मारी साथ छोडीचं पण सर तीन जन्म लावू तो कारण छक्का आवने ब्रह्म सृष्टीमा ब्रह्मेन जन्म लायचो नारायण जन्म लायचो जोश संता देवता जन्म लायचो पण निराकारी शिवेन जन्म लावू तो आव कैलास पर्वत ब्रह्म आउचो जोश आणि मारो इवा सतीत लावू तो आदि आणि आव मार सोबत येऊ केना हिरणी जाना तपेन बेसाचा तपेन बेसा आदि शक्ती होन प्रकट वचा जोश मधोरे गरबेर में उठेला ना चुके वरदान दे मला छोना आवने जना सती भेदाव छ सबाइश घर लोक भेटे संदीप पवार गायक म्हणून मी मला कोटी कोटी प्रणाम सर भावने धन्यवाद सर शबाश करण अरे इधर वे लाईचा नानकी ती मोठी वेळीचा पडण देवी भगवान केली मांडली कोणे आणि शिवरे नामे माई मगरा शिवरे नामे माई
बरोबर बापे पुढे पडेल वो बापे ना हो असो पडेल वो हाय काय केला हावले रातन दिवस ये आम्ही मगनाच केलावा पर ई वन फसल करीला फसल ना सोशल मीडिया हारूचा चॉईस वजेची एक मुद्दा पुण्याचे दोन मुद्दे आहेत हाव लड्डू मुद्द्यानं उतारी संजय कानेची मुद्दा थोडो या भगवान हावने सोशल मीडिया हारूचा चॉईस कोणी घरेच पडेले जे नाम बरो ना करे ते पत कथा YouTube वर आपले रंग सुपरस्टार हावने कथा आपल्याला वाया वाया 4-4 5-5 कॅमेरा लागेल जरा 4-5 कॅमेरा लागेल आप यहाँ से YouTube चैनल बंदेरा समझ भजन जा हावने और लाइक करो शेयर करो सब्सक्राइब करो यहाँ से उनको घंटी कोना हला उनको और 4-5 जी के बेल लाइक के रेडी है ना क्या तो घंटी मुंडे न पौड़ा अरे बाबा होते न लाली चॉइस सोनी घर में भारी हां ये तो घर में सरवारी सारी लो बेसनामी गाड़ी सोमवार चेटी उठे होते मंगळवार मग गेले आणि दिवाळे जाई पुला आहे ना पूजा आता चेटी पेरा जोडे दी आहे मन आकी मन करे आधी ना मन द्यायची मन ते कन म्हणत होतो आहे डॉक्टर आहे सांगाय मग आओ तारा जिरी दोस्त नाही आहे का प्यारे दोस्त बोल आहे सारी का दोस्तच करतो आहे करता जो दोस्त ते अंगुठा अरे फोन पे पर हात करायचो हां हात होता असं ना डोबरिंग करणार नाही सतारा गाना सुपान लकडी छोरी बदली छोरी सारी लाव आणि सत्य शिवले नगर मग्न ग्रामाचं मग्न
आकाशवाणी ना का करते सगळा सगळे भरेच होतो दक्षा प्रजापतीने 3 तांत्रिक केलो लेकिन एक सट बेटी एक तांत्रिक 61 बेटी एक तांत्रिक 24 बेटी 24 बेटी ना एक तांत्रिक जमाई के त्रास के जमा केलो 61 बेटीला 24 बेटी जमाई के त्रास तू केलो न केलो वाटे विचारा भजनेचा पुराण भाई पुराण बोलता छोरी छोरा नाते बोला चुकून मम्मा पुराण भाई पुराण भजना ये आपण वेगळे रूपा नाही का पिताजी बडे सरपंचचा एक वरती 5 रुपयाचा पुराण 1 घंटा बोलला होता पण पुराण तू पुराण भजन बोलतो सा और 5 रुपये बोलले आपके बोलतो सो हा रूपा नाही का इस दातो हमारे बिरोडी की 500 करोड़ भेंटा है भगवान शिव भैया आप निकल देखिए नहीं तो हजारजन भैया धन्यवाद धन्यवाद चंद्र भैया आओ जरा फोटो मत खींच तू खावने तू फोटो खींचो भद्रांग जायचं फोटो मत खींच सती घर भजन एवढं काय तरी तू टेन्शन मत ना खावने काय जर मताचं जरा ये मत करें तो आओ आंगा सती रा पूरा ये एक साथ छोड़ी खेल के धर्मिष्ठान 10 कशी आपण 13 उंगवानी जरा आशेंदी धोबेंदी आणि भगवान असते सती शिवेंद्रचं शिवेना ये हरी तारे मागे अपने भजन गुलाम जी धन्यवाद ओम सदा